पूर्वजांनी कात्रा ऐकवली मुदाचे ताकदीचे पेशी आपल्या हातांनी करून पिली जाऊन असा हादरो रेडिओ कात्रा न्यूज ऐकून रावली जाऊन असा उच्चारचो फेर आतून पळसे घालून फेर रात्रेस जाऊन असा तेलाची गिरण दिवर तेल काढले पूर्वजांनी आणि जाऊन असा पेट्रोमास पूर्वज पेट्रोल खाले घालणी जाऊन असा जोडपाचे दाखे ताचेर पीठ गेले आमच्या आदल्यांनी त्या पिठाच्यो बोऱ्यो भाकऱ्यो खाऊन वयसोर सगळ्यांनी जागे